नमस्कार. आज आपण आलेलो आहे शिरपूरला. बाबूराव सुसर यांच्या शेतामध्ये यांनी थोडं आधुनिक पद्धतीनं सोयाबीनची लागवड केलेली आहे. आणि सोयाबीनची लागवड करत असताना आपण इथं पाहू शकतो, इथं त्यांनी 2.25 बाय 6 इंच याप्रमाणे 14 जूनला व्हेरायटी किमया ह्या सोयाबीनची लागवड केलेली आपण याच्यामध्ये पाहू शकता. याला शेंगा पण भरपूर लागलेल्या आहे आणि अजून बारीक कोरप्या पण आहे, म्हणजे अजून भरपूर शेंगा या झाडावरती तयार होऊ शकतात. आपण प्रत्यक्ष एकदा आपण शेतकऱ्यासोबत परत चर्चा करू. आणि याच्यावरती यांनी संवर्धनी किटचा पण वापर केलेला आहे. आपण प्रत्यक्ष एकदा त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. सांगा काका नाव. बाबूराव सुसर. मोबाईल नंबर. 99 60 472 478. तुमचं गाव शिरपूर, गाव शिरपूर, जिल्हा बुलढाणा. बरं. काय फरक जाणवतोय तुम्हाला, जे दरवर्षी तुम्ही लागवड करत होते ते, आणि याच्यामध्ये एक तुमच्या तोंडून काय तुम्हाला वाटतंय? शेंगा भरपूर लागलेल्या आहेत आणि झाडाला फुटवी भरपूर फुटलेले आहेत. हां. अंतर जास्त ठेवल्यामुळे. अंतर जास्त ठेवल्यानं. आणि नक्कीच ह्या शेतामध्ये यांना ॲव्हरेज पण चांगलं लागेल. ज्यावेळेस या शेंगा पूर्णपणे तयार होतील, पाण्याची पूर्ण गळतील, तर हार्वेस्टिंगच्या अगोदर परत आपण याचा परत एक व्हिडिओ काढू आणि आपण शेतकऱ्यांना परत सांगू शकतो. नवीन पद्धतीचा जर अवलंब जर केला तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि आपण याचा प्रयोग सर्व शेतकऱ्यांनी करून पाहिला पाहिजे आपण आपल्या शेतामध्ये. धन्यवाद.